हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मी तुम्हाला माझं नाईट रुटीन शेअर करणार आहे. तर मी रात्रीच्या टायमाला कोणत्या कोणत्या गोष्टी करते जेणेकरून मी एकदम हॅप्पी राहते, कामाचं कोणतंही टेन्शन न घेता व्यवस्थित सगळी कामं पार पाडते. प्रत्येक कामाचं जर योग्य नियोजन असेल ना तर कोणताही स्ट्रेस आपल्याला येत नाही. आता सकाळची कामं जर सकाळी पार पाडली ना तर मग संध्याकाळच्या कामाला आपण फ्री होतो. पण सकाळची जर कामं होत नसतील आणि ती कामं आपण संध्याकाळी करायला गेलो तर मग आपल्यावरती लोडसुद्धा येतो, कारण की दोन्ही टायमाची कामं आपल्याला एकसाथ करावी लागतात. म्हणून ज्या त्यावेळेस जी ती कामं केलेली अतिउत्तम. आता मी तुम्हाला माझं रात्रीचं रुटीन शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आहे. स्वयंपाकाला केली होती बिर्याणी, तर आम्ही खाऊन घेतली, सगळेजण जेवलो. बाळासाठी सुद्धा मी लापशीमध्ये ॲपल टाकून त्याला खाऊ घातलं. आणि जेवण झाल्यानंतर जे राहिलेलं जेवण असतं ना तर ते व्यवस्थित काढून मी फ्रीजला ठेवते. कधीतरी आपला स्वयंपाक बनवल्यानंतर तो राहतो, जास्त होतोच ना, मग राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ते गरम करून खातो किंवा कोणाला ना कोणाला तरी देऊन टाकतो. तर आज ना रुद्राच्या पप्पांनी भाज्या आणल्या होत्या, कारण का वेळ भेटला होता त्यांना, ते जाऊन मार्केटला भाज्या घेऊन आले. आता रात्रीचं मी खास करून ना भाज्या आणल्या ना की ज्यावेळेस घरातली कामं होतात रात्रीची त्यावेळेस मी ह्या भाज्या निवडण्याचं काम करते, कारण का खूप वेळ लागतो. सगळ्या भाज्या निवडून व्यवस्थित फ्रीजला लावायच्या म्हटल्यानंतर वेळ जातोच. मिरच्या आणले की त्याचं देठ काढून ठेवायचं, किंवा कोथिंबीर आणले की ती निवडून ठेवायची, मेथी पालक ह्या गोष्टी आणल्या की त्या निवडायला बराच वेळ जातो. म्हणून मी ना रात्रीचा टाईम बेस्ट मला वाटतो त्या भाज्या व्यवस्थित फ्रीजला लावण्यासाठी. आता ह्या मिरच्याची देठं काढून घेतली, व्यवस्थित डब्यामध्ये ठेवला. तर डब्यामध्ये ना टिश्यू पेपर असेल ना तर तो खाली तुम्ही ठेवू शकता, नाहीतर मग न्यूजपेपर असतात किंवा रद्दीतले कोणते ना कोणते तरी पेपर घ्यायचे आणि ते त्या डब्यांमध्ये लावायचे आणि त्याच्यानंतर भाज्या ठेवायच्या वरून, म्हणजे ते मॉइश्चरायझर खेचून घेतं, भाज्या व्यवस्थित राहतात, जास्त काळ टिकतात. तर आता ह्या व्यवस्थित सगळ्या भाज्या मी डब्यांमध्ये भरल्या आणि माझा एकदम छोटासा फ्रीज आहे. आठवड्याभराच्या भाज्या मी कशा ना कशा तरी त्याच्यामध्ये ठेवते. आता आपण महिन्याभराचा किराणा भरला ना तरी कधी ना कधी एखादी वस्तू संपते महिन्याच्या आत आणि मग ते आपण आणायला सांगतो. तर ती सुद्धा ना वेळ भेटेल त्यावेळेस रिफिल करून ठेवायची, म्हणजे त्या डब्यांमध्ये ते भरून ठेवायचं. म्हणजे त्याच्यासाठी वेगळा वेळ द्यायची काही गरज नाही. जसं आणलं आहे ना तसं माहिती आहे आपल्याला की आता आणलं आहे. तर भाज्यांच्या पिशवीमध्येच माझी ही डाळ आणलेली होती, त्याच्यामुळे मी पटकन डब्बा खाली होता त्याच्यामध्ये भरून ठेवलं. आता दही आपण लावल्यानंतर थोडं थोडं घेऊन, एवढं मोठं भांडं आणि थोडंसंच दही राहतं म्हणून मी ते दह्याचं भांडं काढून ठेवलं आणि छोट्याशा डब्यामध्ये दही काढून ठेवलं. तर आता इथे कांदेसुद्धा आणले होते भाज्यांमध्ये. कांदे खूप महाग झालेत. आपल्याकडे कसे किलो आहेत सांगा मला नक्की कमेंट करून. इथे 80 रुपये किलो कांदे आहेत. आणि लसूणसुद्धा आणली होती, पण लसूणचा भाव रुद्राचे पप्पा विचारायला विसरलेत. तर आता सकाळची माझी ही सगळी तयारी. तर सकाळी ना उद्या सकाळी रुद्राला मी अप्पे बनवून देणार आहे, म्हणजे ढोशाच्या पिठाचेच, वेगळं काही पीठ मी तयार नाही केलं. तर आता त्याच्यामध्ये मीठ टाकते, कारण का इथे थंडी चालू झाली आणि 2 दिवस झाले हे पीठ मी लावले. तर ते मस्त आले, फर्मेंटेशन चांगलं झाले. तर आणखी आंबट नको व्हायला ना म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर जास्त पीठ येत नाही. आणि आता चटणीची सुद्धा तयारी. तर सकाळी एकतर खूप थंडी लागते, पंजाबमध्ये थंडी भरपूर पडायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे सकाळी उठून ना कामं अजिबात होत नाहीत. काम करायला ना भरपूर आळस येतो, म्हणून रात्रीचं जितकं होईल ना तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. भांडीसुद्धा मी साफ करून ठेवते, नाहीतर कधीतरी ना मध्ये मी ठेवायचे, पण आता नाही ठेवत. आता जितकी कामं होतील ना तितकी कामं मी रात्रीची करण्याचा प्रयत्न करते. सकाळची भाजीची टिफिनची तयारी तर सगळं करूनच ठेवते. आता खोबरं बारीक करून ठेवलं आहे आणि चटणीसाठी पटकन मग 4-5 मिरच्या धुवून, कोथिंबीर, लसूण हे टाकून चटणी बनवेल. आता कचरा फेकून द्यायचा आहे, कारण का घरामध्ये जर कचरा राहिला ना वाससुद्धा यायला सुरुवात होते. आणि जर हा डस्टबिन मी बाहेर ठेवला ना तर कुत्री पूर्णपणे घाण करून टाकतात. म्हणून थोडासा वेळ काढतो, कारण का कचरा फेकायला एकदम जवळच आहे, ती लोक येऊन घेऊन जातात. मग रात्रीचा ना मी जो काही घरामध्ये कचरा साचलेला असेल, कारण का असतो, आता थंडी आहे आणि बाळाचे डायपर खूप जमतात. आता रात्रंदिवस बाळाला मी डायपर घालते, त्याच्यामुळे ना रोजच्या रोज मला कचरा नेऊन टाकावा लागतो. तर आता बाहेर तुम्ही पाहू शकता इतकं धुकं आलं आहे ना, थंडी नाही आहे पण जास्त धुकं आलं आहे. अजून तरी इतकी थंडी पडायला सुरुवात नाही झाली, नॉर्मल थंडी चालू झाली. आता घरामध्ये आल्यानंतर रात्रीची जेवणाची भांडी ती साफ करून घेते. मगाशी थोडीशी घासली होती, त्याच्यामुळे आता तुम्हाला इथे पाहायला नसतील मिळत.
पण भांडी वगैरे साफ करून झाल्यानंतर मेन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जे आपले हे भांड्यांचे स्क्रब वगैरे असतात ना, तर ते स्वच्छ धुवून ठेवायचे. नाहीतर ते जर तसे राहिले नाही, इतका घाण वास येतो त्यांचा, आणि परत मग त्याच्याने आपण भांडी साफ करायला गेलं ना की सगळ्या भांड्यांना तो वास लागतो. म्हणून व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवायचे रोजच्या रोज. आता बेसिंगसुद्धा मी साफ करून ठेवलं. जर कॉक्रोच येत असतील बेसिंगमधून मोठे मोठे किंवा छोटे छोटे, तर ते येऊ नये म्हणून ना तुम्ही सोडा टाकू शकता, बेकिंग पावडर टाकू शकता, किंवा व्हिनेगार नाहीतर बोरिक पावडर किंवा ज्या फिनेलच्या गोळ्या असतात ना, तर त्या म्हणजे पावडर बनवून ते टाकू शकता. म्हणजे कोणताही किटाणू त्या बेसिंगमधून बाहेर येणार नाही. आता इथे ना कॉक्रोच तर नाही आहेत, पण बाहेरच्या साईडला गटर लाईन अशी पाठच्या साईडलाच आहे, तर ती चुचुंदरी येते आणि ती जर ती खाऊन जात असेल पण वास दुर्गंध यायला सुरुवात होते, तर तो सुद्धा येऊ नये ना म्हणून तुम्ही हे असं काही ना काहीतरी टाकू शकता. आता घरातून कचरा वगैरे काढून घेते, पूर्ण घरातून कचरा काढते, कारण का भरपूर आम्ही आतमध्ये ना चपल्या घालतो. थंडी असल्यामुळे पायामध्ये सगळेजण चपल्या घालतो आणि चपलीमुळे ना घरामध्ये भरपूर घाण होते. त्याच्यामुळे 2 वेळा तरी आम्हाला कचरा काढावा लागतो, 2 नाही तर 3 वेळा, कारण का संध्याकाळच्या टायमाला पण आणि रात्री झोपायला जाण्याच्या आधी त्यावेळेससुद्धा कचरा मी काढते. तर आता शेगडी वगैरे साफ करून घेते, कारण की आज ना नॉनव्हेज बनवलं होतं, रविवार होता ना, रविवारचं मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे शेगडी वगैरे मस्त साफ करून घेते. किचन ओटासुद्धा क्लीन करते. रात्रीच्या टायमाला जर हे काम केलं ना की सकाळी उठून एकदम फ्रेश वाटतं. नाहीतर मग किचन ओटा क्लीन नसेल, शेगडी क्लीन नसेल, तर सकाळी उठल्यानंतर ना भरपूर आळस येतो आणि ते बघून ना मन नाराज होतं. त्याच्यामुळे शेगडी व्यवस्थित असेल ना तर सकाळी उठल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं सकाळचा नाश्ता वगैरे बनवायला. तर आता शेगडी वगैरे साफ करून घेतली, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि आता फरशी पुसून घेते. तर सगळी फरशी काही मी आता पुसणार नाही आहे, फक्त मी आता भांडी वगैरे साफ केले, किचन ओटा क्लीन केला, त्याच्यामुळे थोडंसं ओलसर होतं म्हणून आता किचनच फक्त क्लीन करून घेतलं आहे, म्हणजे फरशी पुसून घेतले. आता हे झाल्यानंतर किचनचं सगळं काम ओके झाले. पाण्याची बॉटल एक भरायची किंवा रुद्राच्या शाळेची पाण्याची बॉटल तीसुद्धा भरून ठेवते. आणि आम्हालासुद्धा रात्रीची ताण लागली ना तर इकडे किचनमध्ये यायची गरज नाही, बेडरूममध्ये एक पाण्याची बॉटल मी नेऊन ठेवतेच. आता ना दूधसुद्धा गरम करायला ठेवले. रोज रात्री आम्ही तिघंही दूध घेतो. अजून सात्विकला मी दूध द्यायला सुरुवात नाही केली, 1 वर्ष झाल्यानंतर त्याला गाईचं दूध मी द्यायला सुरुवात करेल. पण आता आम्ही 3 घेतो, कारण का आम्हाला आर्मी थ्रू दूध भेटतं आणि रुद्राला दूध आवडत नाही, पण मी तिला देते, कारण का आता तिचं वाढतं शरीर झाले. मुली माहिती आहेत ना, आता तिच्या शरीरामध्ये भरपूर चेंजेस होत राहतील, त्याच्यामुळे तिला जितकं आपण पौष्टिक देऊ ना तेवढं तिच्यासाठी चांगलं आहे. तर आता मी केशर टाकले आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मग आम्ही तिघंही पिऊ. आता तिला सांगते, तिला जरी आवडत नाही ना तरी मी तिला सांगते की थंड झालं ना की पटकन पियायचं. त्याच्यामुळे आता 1-2 दिवस झाले ती पिते. आणि झालं, किचनची कामं आता क्लिअर झालेत. आता मी निघाले बेडरूममध्ये रुद्राची सकाळची स्कूलची तयारी तिची ती करते, पण प्रेस तिला काही करता येत नाही, त्याच्यामुळे आता मी प्रेस करते. आज रविवार होता ना, तर रविवारच्या रात्री हे प्रेसचं काम तर माझं नेहमी असतं. तिच्या कपड्यांना मी प्रेस करते. आणि आता युनिफॉर्मसुद्धा चेंज झाला आहे विंटरचा, तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि रुद्राच्या पप्पांना शर्ट येतं, पण तिचा जो स्कर्ट आहे ना तर तो त्यांना प्रेस करता येत नाही, कारण का खूप साऱ्या प्लेटी पाडाव्या लागतात, त्याच्यामुळे मलाच तिचे कपडे प्रेस करावे लागतात. आणि आता तिची बॅग तर तिने भरली होती, पण मी चेक करते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, अभ्यास नसला ना की ती बॅगला हातसुद्धा लावत नाही, मग त्यातला टिफिनसुद्धा त्याच्यामध्ये राहतो, पाण्याची बॉटलसुद्धा त्यातच राहते. तर मी रात्रीची एकदा तिची बॅग मी चेक करते. आणि आता माझ्या स्वतःसाठी मी 15 मिनटं 10 मिनटं का होईना मी माझ्यासाठी वेळ देते रात्रीचा. आणि प्रत्येक महिलेने रात्रीचा तिने तिच्यासाठी वेळ द्यावा असं मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या मार्फत का होईना सांगते. तुम्ही तुमच्या स्किनची, केसांची काळजी रात्री नक्की घ्या. काही पैसा आपल्याला खर्च करावा लागत नाही. आपला प्रत्येकाच्या घरामध्ये खोबरेल तेल असतं ना. जर तुम्हाला असं वाटतं आता थंडीतून केसामध्ये कोंडा होऊ नये तर रोजच्या रोज केसांना तेल लावा. काहींना तेल लावायला बिलकुल आवडत नाही, बोलतात की चिपचिपीत होतं, पण तुम्ही रोज रात्री जर तेल लावलं ना तर केस गळतीसुद्धा कमी होईल. आणि मेन म्हणजे आता थंडीतून जो होणारा कोंडा असतो ना तर तो नाही होणार. त्याच्यामुळे केसांना तुम्ही तुमच्या आवडीचं का होईना पण कोणतं ना कोणतं तरी तेल रोज रात्री झोपताना आता थंडीमध्ये लावत जा.
शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईची टॅबलेटसुद्धा टाकून ते लावू शकता किंवा कस्टर्ड ऑइल ते सुद्धा लावू शकता. भरपूर तेलांचे प्रकार आहेत, पण मला सांगायचं झालं ना तर मी लहानपणापासून जे लावते खोबरेल तेल, तर ते छान वाटतं आणि बदामाचं तेल. जर कमीत कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि केस चांगले ठेवायचे असतील ना तर ही 2 तेलं घरामध्ये नक्की आणून ठेवा. तर आता मी हे तेल वगैरे लावून ठेवलं. चेहरा मस्त पाण्याने स्वच्छ धुवून घेईल आणि मग मस्त एक झोप घेईल आणि सकाळी 5:30ला उठेल. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.